सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। माडकोल इथं पुन्हा एकदा टेम्पो आणि इलेक्ट्रिक दुचाकीमध्ये अपघात झाला। या अपघातात दुचाकीस्वार युवक जखमी झाला असून त्याला अधिक उपचारांसाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे।